शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बेळगावचा सुप्रसिद्ध असा कुंदा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। अगदी एक 3 ते 4 साहित्यांमध्ये हा कुंदा जो आहे तो बनवून तयार होतो। चवीला जबरदस्त लागतो आणि खूप छान असा हा कुंदा घरच्या घरी बनवून तयार होतो। तर तो कसा बनवायचा चला तर पाहूयात। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा इतकं तूप घालणार आहोत। तर इथे साजूक तूप घालतेय मी आणि हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। इथे तूप गरम झालं की ह्यात आपण डिंक घालणार आहोत। तर इथे 1 चमचा डिंक जो आहे तो मी ह्या तुपामध्ये घालत आहे आणि हा डिंक आपल्याला तुपामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे। फुलला पाहिजे डिंक। पाहू शकता डिंक कसा छान असा फुलत आहे। सर्व डिंक जो आहे तो छान असा फुलला गेलेला आहे, पाहू शकता। आता ह्यातच आपण दूध घालणार आहोत। तर इथे आपल्याला फुल फॅट क्रीम दूध जे आहे ते वापरायचं आहे। तर इथे मी पिशवीचं दूध वापरते, म्हशीचं दूध आहे हे। तर 1 लिटर दूध जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। आता हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे। हाफ क्वांटिटीमध्ये झाले पाहिजे हे दूध, तोपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे। दूध आटायला ठेवलेलं आहे आणि दूध आटत असताना मधून अधून असं ढवळत राहायचं आहे आणि जी दुधावर साई येते ती ह्या दुधामध्ये मोडून घ्यायची आहे, म्हणजे आपला कुंदा एकदम मस्त होतो। आणि त्याचबरोबर आपण जो ह्याच्यामध्ये डिंक घातलेला आहे तर त्या डिंकामुळे कुंद्याला छान असं बाइंडिंग यायला मदत होते। त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये डिंक घातलेला आहे। आपल्याला हे दूध अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे। इथे दूध जे आहे आपलं छान असं आटत आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर असे दाणे दाणे दिसत आहेत, हे पहा। तर आपण जो डिंक टाकलेला आहे त्याच्यामुळे त्याला छान असं टेक्स्चर येतं आणि बऱ्यापैकी अजून थोडंसं आटवून घेऊयात आपण। इथे दूध जे आहे ते बऱ्यापैकी आपलं आटलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये दही घालणार आहोत। तर इथे आपण अर्धा कप इतकं दही घालत आहोत आणि हे दही जे आहे ते फ्रेश दही वापरायचं आहे आपल्याला। आंबट दही नाही वापरायचं, फ्रेशच दही वापरायचं आहे। इथे जर तुम्ही आंबट दही वापरलं तर आपला कुंदा जो आहे त्याची चव पूर्णपणे बदलणार आहे, छान होणार नाही। त्यामुळे इथे फ्रेश दहीच वापरायचं आहे। ते घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, मिक्स करूयात। आणि दही घातल्यानंतर आपल्याला हे एकसारखं अशा पद्धतीने हलवत हे दूध जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे घट्टसर होईपर्यंत। दही घातल्यावर बघा त्याचं लगेच घट्टसरपणा त्याला आलेला आहे। हे अशाच पद्धतीने सतत ढवळत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा दाणेदार आपला कुंदा जो आहे तो बनवून तयार होतो। इथे बघू शकता आपल्या दुधाचं टेक्स्चर कसं आलेलं आहे। दूध जे आहे ते आपलं मस्त घट्टसर झालेलं आहे आणि छान दाणेदार असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे। आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत। तर मी इथे 1 कप इतकी साखर घेतलेली आहे, पण आपण सर्व साखर नाही घालणार, ह्यातली अर्धीच साखर घालायची आहे आणि अर्धी साखर जी आहे ती आपण ठेवून देऊयात। ह्याच्यात साखर टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आणखीन ह्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे। तर हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे। तर हे जे आहे ते मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते। आपण दुधाचं मिश्रण जे आहे ते एका बाजूला शिफ्ट केलेलं आहे दुसऱ्या शेगडीवर आणि इथे मी गॅसवर एक छोटासा पॅन माझ्याकडे आहे तो ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण ही जी साखर आहे ती घालणार आहोत आणि ह्याचे आपल्याला कॅरेमल तयार करून घ्यायचं आहे। तर सध्या ही अशीच ठेवायची आहे, याला अजिबात आपण हलवणार नाही आणि बारीक गॅसवर ह्याचं कॅरेमल करून घेऊयात। तर इथे जी आपण साखर कॅरेमलाइज करायला ठेवली होती तर बघू शकता साईडून जी आहे ती वितळायला लागलेली आहे। आता आपण हे जरा मिक्स करून घेऊयात, म्हणजे सर्व एकसारखी होईल। तर इथेही बघू शकता आपली साखर जी आहे ती पूर्णपणे कॅरमलाइज झालेली आहे आणि त्याचा रंग बघा जबरदस्त आलेला आहे।
आता आपण काय करणार आहोत, हा पॅन जो आहे तो आपण काढून घेऊयात आणि जे दूध आपण आटवायला ठेवलं होतं एका बाजूला तर ते घेतलेलं आहे। आता आपण जे कॅरेमल तयार करून घेतलेलं आहे ते सर्व कॅरेमल आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे। सावकाश घालायचं आहे कारण ते फार गरम गरम असल्यामुळे वाफ येते हातावर, त्यामुळे जरा सावकाश करायचं आहे हे काम। सर्व कॅरेमल आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे। कॅरेमल घातल्यानंतर तुम्ही ह्याचा रंग बघू शकता, मस्त आलेला आहे आणि कुंद्याला जो एक प्रकारचा फ्लेवर असतो की नाही तो कॅरेमलमुळेच येतो। त्याचा रंग आणि फ्लेवर तो कॅरेमलमुळे येतो। मस्त असा रंग आलेला आहे। आता हे आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे। ते गॅस आपण थोडासा फास्ट करूयात। मध्यम ते मंद आचेवर आपल्याला हे आता शिजवून घ्यायचं आहे। तर इथे पाहू शकता आपलं हे कितपत मिश्रण जे आहे ते घट्टसर व्हायला लागलेलं आहे। आपला जवळजवळ कुंदा हा तयार होत आलेला आहे आणि मस्त असं त्याचा रंग बघू शकता, त्याचं टेक्स्चर बघू शकता, मस्तच। आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालतोय। तर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची नाही घातली तरीही चालेल, पण मी घालते थोडीशी वेलची पूड, खूप छान फ्लेवर येतो वेलचीचा त्यामुळे। आता हे अजून एक थोडंसं शिजवून घेऊयात। अजून एक 3 ते 4 मिनिटं आपण शिजवून घेतलेलं आहे वेलची पूड टाकल्यानंतर आणि आता बघू शकता हे इतपत घट्ट झालेलं आहे। आता मी गॅस बंद करते, मी एवढंच ठेवणार आहे कारण थंड झालं की ते अजून घट्ट होणार आहे, त्यामुळे मी हे इतपतच ठेवलेलं आहे। पण तुम्हाला जर ह्या कुंद्याच्या वड्या पाडायच्या असतील तर तुम्ही अजून थोडंसं हे मिश्रण घट्ट करू शकता, पण मला वड्या नाही पाडायच्यात, मला हे असंच ठेवायचं आहे, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे थोडंसं मिश्रण आपण थंड होऊन देऊ, म्हणजे तुम्हाला कळेल की थंड झाल्यावर ह्याचं टेक्स्चर कसं येतंय ते। तर इथे कुंदा जो आहे आपला तो बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि तुम्ही आता बघू शकता हा कितपत घट्ट झालेला आहे। मी मगाशीच म्हटलं होतं की थंड झाल्यावर तो घट्ट होईल। हे पहा, मस्तच असा आपला हा कुंदा जो आहे तो तयार आहे। आता आपण हा काढून घेऊयात। तर इथे कुंदा जो आहे तो मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि हा पूर्णपणे तयार आहे कुंदा, पण थोड्याशा डेकोरेशनसाठी मी ह्याच्यावर थोडासा चांदीचा वर्क घालणार आहे। हे ऑप्शनल आहे, मी डेकोरेशनसाठी घालते आहे जेणेकरून तो छान दिसेल असा, पूर्णपणे ऑप्शनल आहे हा। तर इथे हा आपला बेळगावचा सुप्रसिद्ध असा कुंदा जो आहे तो बनवून तयार आहे। त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जबरदस्त आलेला आहे, अगदी दाणेदार असं झालेला आहे आणि त्याचबरोबर तो चवीलाही तितकाच छान लागतो, म्हणजे मस्तच लागतो हा कुंदा। त्यामुळे तुम्हीही ह्या वर्षी गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी अशा पद्धतीने कुंदा नक्की बनवून पहा, खूप छान होतो। तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।